काइनमास्टर या ॲपमध्ये व्हिडिओ तयार करताना आपल्याला जर चित्र हलती दाखवायची असतील तर ती कशा प्रकारे दाखवायची हे आज आपण पाहणार आहोत. काइनमास्टरमध्ये जायचं आहे. त्यानंतर क्रिएट न्यू आपल्याला नवीन बनवायचा आहे व्हिडिओ. रेशो 16:9 घेणार आहोत आपण. त्यानंतर इमेज घेणार आहोत. तर मला डाउनलोड केलेली इमेज हवी आहे, साधी नको आहे, म्हणून मी डाउनलोडमधून ही इमेज घेतली. अशा प्रकारची इमेज मी घेतलेली आहे. आता या बॅकग्राऊंड इमेजवरती मला पळणारा ससा दाखवायचा आहे. समजा माझं एखादं गाणं किंवा बडबड गीत असेल त्याच्यावरचं, तर ते कसं दाखवायचं, त्याच्यावर लेअर द्यायचा आहे. तर लेअरमध्ये मी डाउनलोड केलेलाच एक ससा घेणार आहे. हा ससा मी घेतला आहे. तुम्हाला केवढा मोठा हवा आहे तसा त्याप्रमाणे ॲडजस्ट करायचा आहे. मला हा ससा डावीकडून उजवीकडे पळताना, उड्या मारताना दाखवायचा आहे. तर तो मी कसा दाखवणार बघा. इथे खूण करायची, त्यानंतर त्याची साईज वाढवून घ्यायची. तुम्हाला जास्त किती वेळ दाखवायचा आहे पळताना. आता त्याच्यावर टच करायचं आहे आणि त्यानंतर इथे एक चावीसारखी खूण आहे, त्या खुणेला टच करायचं. त्या खुणेला टच केल्यानंतर ही खाली जी सशाची ही चित्र असलेली आडवी पट्टी दिसते ती थोडीशी पुढे सरकवायची. मग इथे प्लसचं चित्र येतं, म्हणजे तुमचं अजून जे चित्र आहे ते पुढे तुम्ही त्याची ॲक्शन आपण पुढे वाढवत जाणार आहोत. आता त्याला मला उंच उडी मारलेली दाखवायची, म्हणून मी थोडासा वरती घेतला. पुन्हा मी इकडे पुढे गेले, त्याला खाली आणलं. पुन्हा पट्टी सरकवली, त्याला उडी मारल्यासारखं वरती ॲक्शन केली. पुन्हा पट्टी सरकवली, पुन्हा खाली घेतलं, पुन्हा पट्टी सरकवली. तुम्हाला किती वेळा घ्यायचं आहे त्याप्रमाणे तुम्ही पट्टी सरकवायची आणि तसं त्या चित्राला खालीवर करायचं आहे. मला पुन्हा जर इकडे वळताना घ्यायचं आहे तर इकडे वळवलं मी, पुन्हा पट्टी सरकवली. जेवढ्या वेळा त्याची ॲक्शन करायची तेवढ्या वेळा थोड्या थोड्या अंतराने पट्टी सरकवायची आणि त्याप्रमाणे त्या चित्राला पण तुम्ही सरकवायचं आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला वाटलं की बस आता, तर इथे या ॲरोवर क्लिक करायचं आहे आणि ते बरोबर झाले काही पाहण्यासाठी तुम्ही प्ले करून पाहू शकता. बघा, या चित्रामध्ये तुम्हाला तो ससा उड्या मारताना दिसत आहे. अशा प्रकारे आपण कोणत्याही चित्रांची हालचाल काइनमास्टरमध्ये या कीच्या ॲरोद्वारे आपण दाखवू शकतो आणि शैक्षणिक व्हिडिओ मुलांना जरा मजेशीर तयार करू शकतो. धन्यवाद. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा.